सत्ता संघर्षाचा महाफैसला। निवडणुकीत प्रभाग क्रमांक 17 आणि 14 हा मोठा चुरशीचा होता आणि याच निवडणुकीमध्ये दोन्ही बंधू श्रीधर नाईक यांचे पुत्र हे विजयी झाले आहेत। त्यांच्याकडून नेमकी प्रतिक्रिया जाणार, काय सांगाल? खरं म्हणजे जो नाथपाईनगर प्रभाग होता तो संकेत नाईक उभे होते आणि जो आमचा कनकनगर म्हणून प्रभाग होता त्या ठिकाणी मी उभा होतो आणि दोन्ही मतदारसंघामध्ये चांगल्या प्रकारचं मताधिक्य देऊन कनकनगरवासियांनी आणि नाथपाईनगरवासी इव्हन बिजलीनगरमध्ये माझा आधीचा वॉर्ड होता त्यामध्ये जयेश धुमाळे यांचा विजय झालेला आहे आणि तीनही गड राखण्यात आम्ही सक्सेसफुल झालेलो आहोत आणि चांगल्या प्रकारचं मताधिक्य संदेश पारकर यांना सुद्धा त्या ठिकाणी मिळालेलं आहे। त्यामुळे त्या सर्व नागरिकांचं मी पहिल्यांदा अभिनंदन करतो आणि त्यांचा आभार व्यक्त करतो की त्यांनी मला हे भरभरून मतदान दिलं। खरं म्हणजे पैशाच्या आमिषापोटी काही होईल का अशी शंका मला होती, पण ती कणकवलीवासियांनी आणि भालचंद्राच्या भूमींनी काढून टाकली आणि लॅपटॉप वाटून दे नाही तर फ्रीज वाटून दे, पण सत्तेचा विजय नक्की होतो। कोणी आमिषाला भुलत नाही। ज्या ठिकाणी भुललेले होते लोक, पण दुसऱ्या ठिकाणी काही कणकवलीकर आहेत आणि त्या कणकवलीकरांनी दाखवून दिलं की कुठच्याही पैशाला आपण कुठच्याही भीक घालणार नाही आणि जो चांगला माणूस असेल, चांगला सामाजिक कार्यकर्ता असेल, जो जनसेवा करत असेल अशा माणसांना आपण निवडून देऊ। हे उत्तम उदाहरण संदेश पारकर यांच्या माध्यमातून असेल। 17 प्रभागामध्ये भाजपचे दिग्गज नेते तेथे होते आणि त्यांनी विजयाचा दावा केला होता। ते दावेच करत राहिले, दावे करण्याशिवाय त्यांना काही येत नाही आणि काय आहे की मोठ्याने बोलायचं म्हणून काही बरोबर होत नाही सगळं। त्याच्यामुळे त्यांना आता पुढच्या काळात सुद्धा लक्षात येईल की पुढच्या काळात त्यांच्या प्रभागामध्ये काय होतं हे लक्षात येईल पुढे त्यांना। आणि कोणी प्रतिदावे केले पण आमचं आम्ही काम करत राहिलो आणि जनता आमच्यावर राहिली हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे। आणि कोण जर डिंग्या मारत असेल की माझा प्रभाग होता, माझी अशी मतदानं होती, त्यांना समजलं असेल की आता कोणाचा प्रभाग नसतो, जी जनता ठरवते त्याचा प्रभाग तो असतो। 17 प्रभागामध्ये पैस देखील मोठी लागलेली होती। पैजी लावत होत्या लोकांना काय माहिती आहे की जनतेवर विश्वास नव्हता, स्वतःच्या पैशावर त्यांचा विश्वास होता। पैशाचा विश्वास गेलेला आहे आणि माझा जनतेचा विश्वास हा जिंकलेला आहे। त्याच्यामुळे कोणी पैज लावून दे काय लावून दे, पण ज्या ठिकाणी चांगल्या प्रकारचे नागरिक असतात, चांगल्या प्रकारची जाण असणारे नागरिक असतात त्या ठिकाणी मात्र जनता चांगल्या माणसालाच निवडून देते हे कणकवलीकरांनी दाखवून दिलेलं आहे। काय सांगाल, तुमचा देखील विजय झाला, दोन्ही बंधू एकत्र? हा आमचा विजय नसून जनतेचा विजय आहे आणि जनतेने कणकवलीकरांनी दाखवून दिलं आहे की हे सर्वजण आमच्या पाठीशी आहेत आणि परिवर्तनाच्या याच्यामध्ये सर्व मतदारांनी आम्हाला भरघोस मतांनी निवडून दिलं, त्याबद्दल आम्ही त्यांचे धन्यवाद मानतो। विजयाचं श्रेय कोणाला द्या? मी विजयाचं श्रेय माझे भाऊ सुशांत नाईक, वैभव नाईक, तसे आमचे सगळे कार्यकर्ते जे होते का नाथपाईनगरमध्ये जे झटले माझ्यासाठी एवढे अहोरात्र, त्या सगळ्यांना देतो आणि मतदानावर मत देतो। विजय कोणाला समर्पित करता? माझ्या वडिलांना। काय सांगा? खरं म्हणजे आमच्या घरातून हे समाजकारण सुरू झालेलं आहे आणि समाजकारण सुरू होत असताना तुम्हाला माहिती आहे गेली 30 वर्ष आमच्या घरातून आमचे भाऊ वैभव नाईक असतील, आम्ही असू, परत आमची पिढी असेल पुढची, हे चांगल्या प्रमाणे मागचे आमची वडिलोपार्जित सगळेजण असतील हे सामाजिक कार्यात होते आणि सामाजिक कार्यात करता हे राजकारणात आलेले आहे आणि त्या राजकारणात यश या समाजकारणामुळे मिळालेलं आहे आणि चांगल्या लोकांना यश हे देव देतो आणि मतदार देतात। हे आम्हाला विजय कोणाला समर्पित? विजय मी सगळ्या मतदारांना समर्पित करेन, माझ्या कुटुंबाला समर्पित करेन आणि आमचे कनकनगरवासी असतील आणि सर्व कणकवलीकर असतील यांना समर्पित हा विजय आहे आणि त्यांनी जो विजय दिलेला आहे आम्हाला त्याचा आम्ही सार्थकी लावू। पुढे कणकवलीतली असतील, कनकनगरमधली असतील, सगळ्या ठिकाणची असतील ही कामं केली जातील। जनतेची जी काय कामं असतील त्याचा आढावा घेतला जाईल आणि जनतेला अपेक्षित असलेला विकास केला जाईल, कोणाच्या माती मारला जाणार नाही। विकासाचा मुद्दा हाच त्यांचा असेल यांनी सांगितलेला नाही बंधू।